पांड्या चिपळी. काय काय चिपळी चिपळी. चिपळी अरे चिपळी. चिपळी हा असं म्हणता. मग निघालो. एवढं सगळं मी कुठून तरी घेईन. हा. तू नाही दिलं तरी निघालो. हा म्हणते. अरे या विश्वाच्या ठिकाणी प्रत्येक प्राणीमात्राला नाव आहे. हा याला नाव आहे, मला नाव आहे, आणि म्हणूनच तुझं नामविधान मी करणार आहे. आई या जगात कुठेही जाईन त्या ठिकाणी मी सांगेन मी आईचा मुलगा आहे. आईचा मुलगा म्हणून जर सांगितलं तर तुला लोक हसतील. नारदा, अरे काय आहे वाईट? अभिमान आहे मला. मी आईचा मुलगा आहे. मी पण ना आईचा मुलगा आहे, पण मला पण नाव आहे. नारद माझं नाव आहे, तसं तुलाही नाव पाहिजे. हे नारदा, असं जर का असेल तर या माझ्या गडबंबा देहाला नाव तरी काय? माते तू ज्याचं नामकरण करावं. मग ऐक बा. हा अरे जी पंचतत्व आहेत, म्हणजे अग्नी, वायू, आकाश, पाणी आणि श्वास, ही पंचतत्व एकत्र करून मी तुझी निर्मिती केली आहे. माते म्हणूनच हा या विश्वात याच्या पुढे तुला पार्वती मातेचा पुत्र पंचमहाभूत पंचमहाभूत मनाला समाधान वाटलं. निघालो या कमलासुरात सावधकडे त्याच वेळी पंचमहाभूते नाव. माझा पुत्र तिथे गेलाय, पण तो जाऊन तिथे काय करतोय ना हे प्रत्यक्षपणे मला सुद्धा पाहणे गरजेचं आहे. म्हणूनच माझ्या पावलाच्या पावले मी सुद्धा तिथपर्यंत जाते. अशोक राऊळ या सद्ग्रस्तांनी माझ्या कलागुणांची